कवितेचं नाव आहे राजा. कवी आहेत मंगेश पाडगावकर. सभेत भाषण करताना राजा हुकमी रडायचा. प्रजेच्या चिंतेमध्ये बघता बघता बुडायचा. राजा मोठा नट होता, राजा होता शिकारी. इतकं वैभव असून सुद्धा राजा होता भिकारी. अनेक मूर्ख माकडांच्या टोप्या त्याने घेतल्या होत्या आणि ज्यांना घालायच्या त्यांना टोप्या घातल्या होत्या. जिथे घाली हात तिथे खाणं चापून घेत असे. हवं असेल राजाला तेच छापून येत असे. भिकारी का होता राजालाच ठाऊक होतं. तसं त्याचं मन म्हणे आतून फार भाऊक होतं. राजा रोज मुकुट घालून आरशापुढे राहत असे. स्वतःवर प्रेम करीत स्वतःकडे पाहत असे. प्रजा सगळी मुठीत होती, जय जयकार करायची. आश्वासनं खात खात आपली पोटं भरायची. सगळ्या गुंड दादांवर आतून त्याचा ताबा होता. त्याचे भविष्य सांगणारा एक बडा बाबा होता. बडे बाबा नंतर त्याची स्वतःवरची भक्ती होती. स्वतःवर प्रेम करणे हीच त्याची शक्ती होती. राजाच्या स्तुतीचे रकाने पाठ होते. राजाच्या पदरी असे बडे बडे भाट होते. बडे बडे भाट होते. धन्यवाद.